सबस्क्राईब करताना ना घंटी वाजवा, जेणेकरून मी ऑनलाईन आल्यावर तुमच्या फोनमध्ये पण जय महाराष्ट्र नाद गुंजेल. हे गाईज, व्हॉट्स अप अँड वेलकम टू आवर सॅम्स किचन आणि जय महाराष्ट्र मित्रांनो. सो आय एम बॅक विथ अनदर रॉकिंग व्हिडिओ विथ अ चटपट आर्टिस्ट. सो गाईज, आज मी जाणार आहे वसई फोर्टला, इथे वसई फोर्टमध्ये. सो मी विचार केला तुम्हाला देखील सोबत घेऊन जावं आणि त्याचा एक छान असा ब्लॉग करावा. तर आज होळीचा दिवस आहे, धुलीवंदन आहे, तर तुम्हाला सर्वांना धुलीवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा गाईज. आणि आज आम्ही निघाले बाहेर, घरी होळी वगैरे चालू आहे, धुलीवंदन चालू आहे, पण आम्ही किल्ला बघायची माझी खूप इच्छा झाली. आणि मी गाईज खरंच मी याच्या अगोदर कधीच त्याला व्हिजिट नाही केलं, कधीच बघितलं नाही. सो माझ्या मनामध्ये खूप दिवसापासूनची इच्छा होती तिकडे जावं म्हणून. सो आज आम्ही चालू आहे वसई फोर्टला आणि तुम्हाला देखील घेऊन चालू आहे. चला गाईज. पोचलोय आता वसईचा किल्ला इथे आणि बघू आता कुठल्या गोष्टी बघायला भेटतील. सो मी त्या बघणार आहे आणि तुम्हाला देखील दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. फोटोग्राफ्स मला काढायचे तर खूप छान इच्छा आहे, मी खूप सारे फोटोग्राफ्स काढणार आहे गाईज.
Look at this. I think you guys know what is this. इसके अंदर तुम घुसना रहता हूँ। जाऊँगा कहाँ गया ये? यहाँ से मुझे जाना है। घुस जाऊँगा क्या मैं? अंदर कुछ रहेगा ना, तेरी पड़ जाएगी। तुम कुछ रहेगी पीछे। आय थिंक कुठेतरी बफेलोचा आवाज येतोय. ओ माय गॉड, बट शी इज सो क्यूट गाइस. नहीं, हाय, बस दूर से बेबी. किती कॉमेडी हो गाईज. मस्तपैकी किल्ल्याची मी सैर करतोय. खूपच सुंदर असा किल्ला आहे हा आणि अमेझिंग, म्हणजे वर्ड्स नाहीत, इतका छान हा किल्ला आहे. मी खूप सारे चांगले चांगले ट्रान्झिशन घेतले तुमच्यासाठी दाखवण्यासाठी. मी जास्त स्वतःला दाखवत नाही कारण की मला तुम्हाला ह्या किल्ल्याचे व्ह्यू जास्त दाखवायचे आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला डिस्टर्ब नाही करणार. तुम्ही एन्जॉय करा आपले किल्ल्याचे व्ह्यू. बाय गाईज. चलो हो आ जाओ सीढ़ी में. सीढ़ी चढ़ चला के आ आता जाओ. खालती जाऊया आपण. थोडासा प्रॉब्लेम होता खालती उतरताना कारण की अंधार देखील आहे अधूनमधून. आणि गाईज किती सुंदर आहे या सर्व गोष्टी.
हे गाईज इट्स अनदर डे इन वसई. गाईज काल फोर्ट वगैरे बघितलं, खूप मस्त वाटलं, पण एक एमर्जन्सी आली आणि काम होतं खूप महत्त्वाचं, त्यामुळे मी इकडेच थांबलो. काल हॉटेलमध्ये स्टे केलं वसईला. सो आता मी घरी चाललोय, पण इथे कलम बीच जवळच होतं. सो विचार केला की ह्याचा देखील ब्लॉग करावा, थोडं बघावं. काम तर खूप मस्त झालेलं आणि खूप साऱ्या गुड न्यूज गाईज आहेत. कीप इन युअर प्रे. 300 meters, turn left to stay on Callum Beach Road. ओके, ऐकलं तुम्ही. सो आता मी कलम बीचला पोहोचतो आणि तुम्हाला देखील सोबत घेऊन जातो. चला गाईज.